नमस्कार, मी पूजा. दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. गोवा कॅननने आंतरराष्ट्रीय आपत्ती शक्यता घटविणे दिनानिमित्त गोव्यातील नगरपालिकांना या संदर्भात आवश्यक ते उपाय योजनाची गरज असून तशा आशयाचे एक पत्र पालिका संचालकांना पाठविले आहे. गोवा कॅननकडून अर्बन ऑक्टोबर जागृती मोहीम राबवली जात असून त्याचाच एक भाग म्हणून ही सूचना केली आहे. सर्व नागरिक संस्थांना त्या संदर्भात कार्यप्रवृत्त करण्याची गरजही त्यांनी व्यक्त केली आहे. फोंडामध्ये खळबळजनक घटना घडली असून दोन्ही बहिणींची धारदार शस्त्राने वार करून निगडून हत्या करण्यात आली आहे. ही घटना फोंडा येथे सारस्वत बँकेशेजारील घरात घडली. सकाळी उशिरापर्यंत दार न उघडल्याने त्यांच्या भावाला संशय आला. दरम्यान त्याला दरवाजा तोडल्यानंतर दोघींचे मृतदेह आढळले. दाभोळी आंतरराष्ट्रीय विमानतळावर बेकायदेशीर व्यवसाय करणाऱ्या गोवा माइल्स टॅक्सी व्यवसायाला विमानतळावरून कायदेशीर हाकलून लावण्यात आले. यामुळे राज्य सरकारने भूमिपुत्रांना न्याय दिला असल्याची माहिती युनायटेड टॅक्सीमॅन टॅक्सी युनियनने दिली आहे. वास्को येथे आयोजित शनिवारी पत्रकार परिषदेत वरील माहिती दाभोळी विमानतळावरील सर्वात जुने पिवळे काळे टॅक्सी व्यवसाय करणारे युनायटेड टॅक्सीमॅन युनियनतर्फे देण्यात आली. तर या होत्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. अशाच ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक या वेबसाईटला भेट द्या आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.